हांगा आशिल्ले सक्कड आमी समाज बांधवांक हार्दिक स्वागत करता तशी सगळ्यांक दंडोत प्रणाम करता। आयचे स्पेशल भजन संध्या आमी शिला प्रभुपादल अपीयरन्स डे समगिले केदना ते 27th नंदोत्सव दिवसाची शिला प्रभुपादले अपीयरन्स डे जाल्लेले तशी 26th मुगोतच तशींची श्री कृष्ण जन्माष्टमी आसा आणि 19th आमी लॉर्ड बलरामाले अपीयरन्स डे चंदकोन आमी सेलिब्रेट केलेले आसा। तशी 11th सप्टेंबर राधाष्टमी वरे आसा। आता हे स्पेशल ओकेशनाक पुरो उपास एक पटी स्वागत करता। फर्स्ट आमगे प्रोग्राम स्टार्ट करूया मंगलाचरण तुकुन। हरे कृष्ण माताजी खंयचे पशी फर्स्ट एक अनाउन्समेंट आसा आमगेले भगवत पुराण कोंकणी टिमाचे व्हेरी वायब्रंट मेंबर म्हण येता पुरा हांतू तांणी पार्टिसिपेट करतात पद सांगता ती अँकरिंग करता ती पुरा हांतू मृदू स्वभावाची आमगेले रश्मी भट माताजी लाजी बर्थडे आसा तांकां सर्वांनी एक अनम्यूट करून हरे कृष्ण महामंत्र एक पटी चांट करका म्हण हांव रिक्वेस्ट करता मिले सर्वाले। हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे राम राम हरे राम हरे राम हरे। राम हरे राम हरे हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण। Thank you so much. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। राजन देवले मग्गाची मक्का शीची भक्ती मार्गात मुखारी लाईफ एंड जावते दोडते देवले कृप मिगिल वे सदा अष्टशी मग्गाची राजन प्रभुपादल मिशन अंतू मिगिल दल तितले सेव करतो सले मग भाग्य मेळो म्हणून राजन मग्गा माताजी। हरे कृष्ण। हरे कृष्णा हरि बोल माताजी। आता नेक्स्ट प्रोग्राम आवच्या आमगेले मंगलाचरण संगुक येता सती आमगेले टीम मेंबर राजेश्वरी राव माताजी। हरे कृष्णा माताजी प्रणाम्स माताजी। हरे कृष्णा। हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी थँक्यू सो मच माताजी बारी चंद कोण तुम्ही सुरुवात केले नसं। हरे कृष्णा प्रणाम माताजी। आता फर्स्ट सिंगर आमगेले प्रतीक्षा भट माताजी हांनी कारकळा तुकुन जॉइन जाता आसती आणि सांगता आसती भजे हुरे म्हणा बट फर्स्ट ट्रान्सलेशन ऐकूया। हे पद बरेला आमले गोविंद दास कविराज गोस्वामी ना हे बेंगाली रस
गोविंदास कविराज गोस्वामी विशयन सांगे म्हळ्यार तांणी 1535 तुकून 1613 पासून आशिल्ली बेंगालीचे व्हेरी गुड वैष्णवा पोएट आसा ती आनी आनी कृष्णा वैरी आनी कृष्णा राधा वैर्स कडेन भरती आनी एक्सटेन्सिवली पद बरयलें आसा आनी एक्चुअली कृष्ण भावनामृताचे एक एटमॉस्फियरांत वाडलेलो आसा तशें जावन आनी चैतन्य महाप्रभुले भारी व्हडले फॅन म्हूण सांगितलं तशी तांगेन भरती व्हडले भक्त जावन आशिल्लीं ती तशी रश्मी भट माताजी तुम्ही स्टार्ट करीत ट्रान्सलेशन हरे कृष्णा प्रणाम्स माताजी हरे कृष्णा गोविंदास कविराज तांणी बरयलेले भजा हो रे मना हाजे ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करता कवी सांगता की ओ मिगेल मना केवल नंदाल पुत्राले पादकमला पूज करी ताजे निमित्त एकलेले निर्भीत जावचे जाता अपरूप जावन आशिल्ले मानव जन्म मेळटारी संत जनाले भक्ताले सवास तकून हे भवसागर पार करू जाता म्हणून सांगताची दिवसो रात्री हांव निद्राहीन जावन आसता शाको आनी शी वारे आनी पावसू ताजे दुःखाचे अनुभव करता स्वल्प संतोष खातीर हांव निष्प्रयोग जावन आशिल्ले दुश्टाले आनी जिपुणाल सेव करता एकलेले पुरा संपत्तू यव्वन चरडू कुटुंबाचे तांगेले सदस्याले संतोष खातीर भरवस ना तांगेले तांक कितले संतोष करलारीची त्या भरवस आमक ना कमलदलाचेरी पडलेले उदकाचे थेंबो कशी की थसल हे जीवन म्हूण सांगून तांणी सांगताची तशी जावन आमी केन्नाय भगवान हरिले दिव्य पादाचे पूजन करका गोविंदास कविराज सांगता की भगवान हरिले महिमा ऐकूचे आनी पठण करचे निरंतर जावन करता भगवंताले पादकमल सेवा करचे आनी नवविध भक्तीचे प्रक्रियेंतू आसुका परमात्माले सेवाक जावन धूप पुष्प दाखोवन तांगेले पूजन करका स्नेहिताले वरी सेव करका भगवंताक संपूर्ण अर्पण करका म्हणून सांगून तांणी सांगता आसाची हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा भजहु रे मना श्रीनंदन भय चरणार विंधरे भजहु रे मना श्रीनंदन भय चरणार विंधरे दुर्लभ मान सत्संगे दुर्लभ मान जन्म सत्संगे तारो होई भाव सिंधुरे तारो होई भाव सिंधुरे भजहु रे मना श्रीनंदनंदना भय चरणार विंधरे सीता आतप बाता भरीशन ये दीना जामिनी जागिरे सीता आतप बाता भरीशन ये दीना जामिनी जागिरे बिफाले से विनो कृपाण पुरजन बिफाले से विनो कृपाण पुरजन चपल सुकला सुखलाभ लागिरे भजहु रे मना श्रीनंदन भय चरणार विंधरे हे दिन यौवन पुत्र परिजन इते खियाचे परती तीरे कमल दल जला जीवन ठलमल कमल दल जला जीवन ठलमल
बजहु हरिपदनी तीरे भजहु हरिपदनी तीरे भजहु रे मन श्रीनंदन अभय चरणार विंदरे श्रवण कीर्तन स्मरण धन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जना निवेदन पूजन सखी जना निवेदन गोविंद दास अभिलाष रे गोविंद दास अभिलाष रे भजहु रे मन श्रीनंदन भय चरणार विंदरे दुर्लभ मानव जन्म सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तारो होई भव सिंधुरे तारो होई भव सिंधुरे भजहु रे मन श्रीनंदन भय चरणार विंदरे हरे कृष्ण हरे कृष्णा हरी बोल हरी हरी किती चंद कोण सांगल देवा तुवें हा भले जोडी म्हणता पळय आम्मान ट्रान्सलेशन केल्लें दुवेन आयकून पद सांगलें ताळा बद्दल सांगला देवा तुवें आनी तुगेलें वॉयस वर ब्युटिफूल आसा हा अशी तुम्ही अवकाश दिलेला मस्त थँक्स माताजी ते आज सांगू जायनाशिल्लें तुमी दिवचे लागीं दर्शना माताजी ಬರ್ತಿ ಜನ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ವರೆ ತಂಗ ಟೈಮ್ ಅಸನ ದೇವಾन तुमके एक टाइम कोण दिले आणि तुम चंदकोन सांगिल वरे अस थँक यू सो मच माताजी अशी मुखार सुनार येव का नॉट माताजी भक्तीन ओके सॉरी तुम्ही वरे रश्मी भट माताजी थँक यू सो मच भरती सेवा तुमका आजी बर्थडे दिवस हरे कृष्णा थँक यू सो मच माताजी हरी हरे बोल कृष्णा हांतो ह्या पद्यान तुम्ही कशी चंद कोण ऐकली ती भजहु रे मन भजन करा दुर्लभ मानव मनुष्य जन्म येवची किती दुर्लभ असा भजन करा म्हणून खंयचे दासन पदी पडल्यार तुम्ही देवान म्हणजे तशी कृष्णाल भजन करा नवा सो आता मी नेक्स्ट कीर्तन या आपया सो नेक्स्ट दुष्ट मना तुम्ही किसेर वैष्णव ते पद सांगचे येता सती शाश्वती गंध आमिले हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी त्यांनी बेंगळूर जॉईन जाता असती हे आमगेले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर महाराजान बरयल्लें आसा बेंगाली लँग्वेजर आसा आता आमिले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर महाराजाले प्रणाम मंत्र तुमको आसा नमो विष्णु पादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ती सिद्धांत सरस्वती इति नामिने श्री वाष्णवानवी देवी दयिताय कृपादये कृष्ण संबंध विज्ञान दायिनी प्रभवे नमः मळरी हांव रिस्पेक्टफुल ओबेसन्स आसता डिवाइन ग्रेस भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरले लोटस पिटा करता आसा आणि तो व्हेरी डियर टू कृष्णा आणि मी तागेले शेल्टर घेता आसा तागेले अंडर आणि कसं रे ताका श्री वैष्णव भानवी देवी दयित दासा हे हांगे अनेक नाव तांकां बरें आमी रिस्पेक्टफुल ओबेसन्स करता आसा ती आणि हन्नी श्रीमती राधाराणांका हन्नी बर्ती फेवरेट तशी हानी कोण करूया आयली ती सायन्स ऑफ कृष्णा डिलिव्हर करू आयली ती तशी म्हणू हे प्रणाम मंत्र सांगता ती तमिळ शीला प्रभुपाद जगद्गुरु शीला प्रभुपादाले आणि स्पिरिच्युअल मास्टर जावन आसा ती पुराज नको तसं आता मी पद ऐकूया शाश्वती गंधर्विका माताजी मुखार विनंती करू हरे कृष्ण माताजी प्रणाम या याती माताजी प्लीज हरे कृष्ण स्क्रीन दिसतात ना मॅम होय माताजी दिसतास थँक्यू आता मी ऐकल्यांची भजन करा रे मना भजन करा रे मग आम्ही भजन करी म्हणकुळ कशी भजन करताची देवाक खुश करची पशी चढ हो ऐकतले खुशी जल्वे तन्नी कसं म्हणलंय हन्नी कसं म्हणलंय म्हणून करताची हो समेगेल रेकॉर्डिंग केलवे अशी जल्ले हे ताळ ते ताळ जला री
आत्ता तुमका कळता कशी भजन करका म्हण सांगून ಕೆಲವು ಜನ ಲೆಕ್ತಾಚಿ हो हा भजन शिकच्याक ना हांव व्हड भक्त जाला एकांत रे भजन करका निर्जन भजन हांव एक वृंदावना बैसून की खंयचे एक व्हड धामा बैसून निर्जन जावन एकलो एकलो भजन करता एकलो एकलो जप करता एकलो बैसून फुल डे बुक वाजिता हे पुरे आमगेले परंपरेंतू ना ते आमगेले एक गौड्य परंपरा आसता हे निर्जन भजन खंयच्या कोणाकय प्रोत्साह दिना आमगेले पुरे प्रिचिंग मुवमेंट तशी त्या मनान कशी भजन करका खंयचे लाभ प्रतिष्ठ दवरूनच लाभ आम्ही केदां ख्याती जावका प्रसिद्ध जावका म्हणून करताची ना पुरे जनाल होगळ सुख जावका म्हणून ते कसं नाही म्हणून सांगून भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरान कितली चंद कोण सांगला तांतू एक 2-3 श्लोक प्रभुपादल फेवरेट असेल मस्त कडे मस्त कोट करताची ಅಂತೂ 19 ಶ್ಲೋಕ 19 ಪ್ಯಾರ ಅಂತ ಬರೆಯಲಿಲ್ಲ इतले वय सांगून बसला री हंगाची 1 घंटा मका जाता तकाची जलदितली कट्ट केला पळयला पुरा लायक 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 ट्रान्सलेशन आणि आसिर जलर वेचिके ट्रान्सलेशन चिक्के चड सांगता श्लोक चिक्के ओणी सांगता पद आता फर्स्ट ट्रान्सलेशन ऐकूया हे बेंगॉली रस तशी ओ दुष्ट मना मन सांगचे तू एक खंयची रीतीची वैष्णव म्हणलेकला एकांत स्थळान तू देवाल पवित्र नाम जप कोरनो बेस्त म्हणलेला असनवे तुगल एक आडंबराचे प्रदर्शन मात्र लौकिक ख्याती कतीर त्या एक फट्टी प्रतिष्ठ मात्र हे एक शुद्ध कपट नाहीशी आणि कसने नाही तसल एक भौतिक लाभ प्रतिष्ठे मळले कसा गोसवे डुकरा गोवा म्हणके असह्य कर जावनस आम्ही केदनाही प्रतिष्ठे कतीर नावा कतीर आमगेल फॉलोवर्स कतीर करूक नज ते केवल माये शक्ती निमित्त जल्लेले भ्रम हे म्हण लेक्का तितले कळनवे मना संपत्तनी बायल मनशाल ಒಟ್ಟು आनंद करका म्हणून दीस रात्री आलोचन कोरनो योजने करचे अज्जे मॉल कसने सकडे वेस्ट हे पूरा तात्कालिक मात्र तू संपत्तू तुगेले म्हणून सांगून घेतील तदना ते तुगलंतू भौतिक आनंद कती तितलेची ताजे निमित्त निरंतर जावन आशी चढ जत्विना ऊणी जायना तुगेल ते संपत्तू सकल संपत्ताच प्रभू जावनशील माधवा सेवे कतीर मात्र उपयोग करका स्त्री लोटू कामान बुडची कतीर अशी नाही हे जागो प्रति एकाच मालिकू यादवू मळले सम ಗೊತ್ತಸ್ का ಕಾಮ ಅವತಾರ ಜಾವನಶೀಲ್ ರಾವಣು ಲೌಕಿಕ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಕತಿರ ಖ್ಯಾತಿ ಕತಿರ ಪ್ರೀತಿ ಅವತಾರ ಜಾವನಶೀಲ ರಾಮಚಂದ್ರ देवालोटूच होराट केला जाल्यारी वयसीसा मणके अशी दिश्टित असेल हे प्रसिद्धी भगवंताले भौतिक शक्तीचे एक भ्रम इते पाळ पडलेल मरुभूमीचे मरीचिक शीत वैष्णवान केदनाय स्थिर आणि गट्टी जावन आशिल्ले भक्तीचे वेदिकेर मात्र साधन करू प्रयत्न करका स्थिर संकल्प वाड्डोन घेवका वैष्णव स्थानार रब्बून घेवन देवाक पूजी करच्याक निर्लक्ष केला री अंतिम जावन नरकाक पडका जाता हरिभक्ताक निंदन कोरनो तांगेल श्रेष्ठ साधुसूच्याक प्रयत्न करचे मुखांतर तू तुगेल एक ते एक पिशापण तू तुकाच दिवन घेवट तसल कष्ट ते अनगत्य जावन कसला हे पुरे अनुभव करका एकलो भगवंताले भक्त जल्लल तदना आध्यात्मिक उन्नती कतीर आसचे ಬಯಕೆ ಪೂರೆ ದೇವ್ ಸುಲಭ ಪಾವೈತ ಕಸಲ ಮಳರಿ ಶಾಶ್ವತ ಖ್ಯಾತಿ ಮಳಲೆ ವೈಷ್ಣವಲೆ ಸವಳಿ ಮಣ್ಕೆ पितल्याक मागशी येता आणि ते ख्याती जनप्रियते मळल केतना काही तात्कालिक एक लौकिक जावन आसा म्हणून मग गोतस का भक्तू आणि देवाल संबंधांतू लौकिक संबंध लौकिकाक म्हळ्यार संसार भौतिकाक संबंध पाविल तसल एक तेंबू वय कसनय ना भौतिकाचे मोस प्रवृत्ती ಒಟ್ಟು एक ಸ್ವಲ್ಪ वय देवालय संबंध ಒಟ್ಟು संबंध ना भौतिक क्षेत्रांतू जनप्रियते म्हणून सांगून घेवट असेल प्रतिष्ठास नव्हे त्या एक विश्वासघातुक सुणे मांसकवचे माट घातीक होलीक केला आणि एकांगी जावन एकांत स्थळांतू राबता म्हणून प्रयत्न करचे आसनवे त्या गलाटेचे खरखरा जागाक होलीक केला हे दोन्ही वय एक ख्याती एक एकांतारी भजन त्यांत एक ना दोन्ही वय कंचे मार्गार वचका म्हण कोणे लेखला री ना ते प्रयत्न करच्याक आसला री तांनी बद जावन माया लोक म्हणल्यार भ्रमेंतूची वास करता संची म्हणून अर्थ कोण घेवकारे मना हांव कीर्तनेंतू सार्वजनिक जावन भगवंताले नाम सांगची सोवणू
सोण सोडता आणि हांव एकलोच भजन कोण घेवन बेसता म्हण सांगून लौकिक गौरवा खातीर करचेच नव्हे अंगाक मस थापून घेतील म्हणके मला काळे मस थापून घेतील म्हणता आमी आत्मीय मना असल एक पोट्ट कीर्ती सोदून तुका कसन प्रयोजन रे महान चेतन जावन आशिल माधवेंद्र पुरी तांणी तुगे स्ವಂತ भंडाराची चोरचीवरी तुका तू मोस करची म्हणून तुका तू मोस करचे म्हणून सांगिलस तुक मेळका म्हणलें एक चीप रेप्युटेशन म्हणल्यार उणेच एक प्रसिद्ध नवे डुकरा गुवा समान सामान्य महत्वाकांक्षी व्यक्तीक माधवेंद्र पुरी तसल एक श्रेष्ठ भक्तांगेल ಒಟ್ಟು केदना कहीं कंपेर करूक जायना जाळा मध्येंतू तू सभेर जावच तसल एक अत्युत्तम परिपूर्ण कीर्तन त्याग कोर्न भौतिक आनंद म्हणलें एक चिಕ್ಕಲ उदकांतू बुड्डून गेल्ला रे मना संपत्तु सौंदर्य नी ख्याति हे तीनी उग्र व्याघ्रक बली जायन नत्तीलु मात्र एकलो बद वैष्णव दसल एकलो आत्मो भौतिक जीवनादकून विंगड जावन असता आणि तक्क शुद्ध भक्त म्हण आपयताचे हे पद्य नामाची वैष्णव खे म्हण शुद्ध भक्त म्हण कोण हे निर्लिप्त प्रज्ञाशील तसलो जनन मरणाचे चक्रादकून विजय जाता भक्ती सेवे करूक जीवनांत अगत्यशिले भौतिक सामग्री उपयोग करताना भौतिक व्यामोहक बली जायना म्हळ्यार देवाल खातीर उपयोग करेत कसनी जाल्यार स्वार्थ बांधवी आसच्यानच तेदन मात्र कसं पळयल्यार वय देवाल संबंध पाविल तसले म्हण दिसल्यार तो प्रति एक इंद्रिय वस्तू वय देव माधवूची म्हणून नेर जावन ग्रहण जाता श्री राधेले सेवे करतर असका आणि आमगेल इंद्रिय तृप्ती म्हळेले एक वायट दिवडा दुखून दूर असका देवाले कीर्तनेंतू भाग घेवचे तसले वैभव कोणेही मक्क ಹೊಗಳ್ಸುಕ मळेलेक आशी दवरूनच ओ मना भजन म्हणून सांगची तसले मोस अभ्यास करची खातीर तू एकांत स्थळाक निवृत्त जावन वच्चे म्हणून सांगून राधेल शाश्वत सेवकू मळेलेक गुर्तू कसला त्याग करतरे मना श्रीला भक्त सिद्धांत सरस्वती ठाकूर राधे आणि तिगेले मोगाचो कृष्णालो सेवक केदनाई कीर्तने खातीर आश काडता आणि कसं मागतास म्हळ्यार हरिनाम पुरेचनाने गट्टी जावन म्हणका म्हण सांगून हे हरिनाम संकीर्तनेचे एक दिव्य शक्ती म्हळ्यार ते आपितल्या कशी त्या जीवा भितर देवाल बगे स्मरण जागृत करता आणि ते देवाले लीले आणि ते देवालोट आशिल्लो आध्यात्मिक संबंध स्थापन करता तेदान मात्र एकांतार वचून देवाल सेव करूक साध्य जाता आता व्हडलेशें हांव खंयचें रिपीट करनाशी पटापटा सांगता हे फस्टाचे हे मात्र 2 पंत सांगया दुष्ट मना तुम्ही किशेरा वैष्णव दुष्ट मना तुम्ही किशेरा वैष्णव प्रतिष्ठार तारे निर्जने रगारे प्रतिष्ठार तारे निर्जने रगारे तव हरि नाम केवल कैतव तव हरि नाम केवल कैतव दुष्ट माना तुम्ही किसेरा वैष्णव जडेर प्रतिष्ठा शुकरेर विष्ठा जानो ना कीता मायार वैभव कनक कामिनी दिवस यामिनी भावी आखी काज अनित्य से सब तोमार कनक भोगेर जनक कनकेर द्वारे सेव हो माधव कामिनीर काम नहे तव धाम तहार मालिक केवल यादव प्रतिष्ठा शतरू जड माय मारू नापेल रावण युजिय राघव
वैष्णवी प्रतिष्ठा ताते कोरो निष्ठा ताहाना भजिले लभिबे रौरव हरिजन द्वेष प्रतिष्ठा क्लेश कोरो के नोत भेताहार गौरव वैष्णवेर पाचे प्रतिष्ठाश आचे ताते कभू हे अनित्य वैभव से हरि संबंध शून्य माय गंध ताहा कभू जडेर कैतव प्रतिष्ठा चंडाली निर्जनात जाली उभये जानी हो माई कारौरव ताई दुष्टमाना निर्जन भजन प्रचारी चले कुयोगी वैभव प्रभु सनातने परम जताने शिक्षा दिलो या चिंतो से साब से दूती कथा भूलो ना सर्वता उच्चैस्वरे कोरो हरि नाम रवा फल्गुवार युक्ता बद्धार मुक्ता कभू ना भावी हो एकाकार सभा कनक कामिनी प्रतिष्ठा भगिनी चाडियाचे जारे सेई तो वैष्णव सेई अनासक्त सेई शुद्ध भक्त संसार तथा पाय पराभव यथा योग्य भोग नाही तथा रोग अनासक्त से किया रखबो आसक्ति रोहिता संबंध सहिता विषय समूह सकली माधव मायावादी जना कृष्णेतर माना मुकता अभिमाने से निंदे वैष्णवेर दास तव भक्ति आश केनो वादा की हो निर्जन आहव श्रीदयित दास कीर्तने ते आस कोरो उच्चैश्वरे हरि नाम रव कीर्तन प्रभावे स्मरण स्वभावे से काले भजन निर्जन संभव दुष्ट माना तुम्ही किसेरा वैष्णव हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी बर्तीचंद को सांगले हे शिला प्रभुपादन तत्वळ कोट करचे शिले बट हांव आजपासून आज जे ट्यून ऐकनी माताजी धन्यवाद बर्ती थँक्स माताजी नवे एक सॉन्ग इंट्रोड्यूस केले खातीर माताजीन सांगिन म्हणके हे पद बर्ती हाडस माताजीन सिलेक्टेड वर्सेस माता सांगिला सर थँक्यू हरे कृष्णा दंडोत प्रणाम माताजी हरे कृष्णा आता मी आमगेले पदाचे नेक्स्ट सेक्शन हांवच्या हांव सांगिन म्हणके शिला प्रभुपादाले पेरेंट्स डे आसा 27 ताका तशी आमगेले हिज डिवायन ग्रेस एसी भक्ती वेदांत स्वामी शिला प्रभुपादान बरयलें आशिल्लें बरो कृपा कोयले कृष्णा सांगू येता आसा ती रश्मी भट माताजी तांणी कारकाळाक तुकून जॉइन जाली ती आनी हे जलदूत डायरी तुकून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर आसा ती आसा हे शिला प्रभुपादान इंडिया स्टी नॅविगेशन कंपनी तुकून तांणी तांकां एक टिकेट मेळ्ळेलें आसा पॅसेज टू अमेरिका थंय वचचेक तेन्ना वतना तांकां एक ताजे एक कॉम्प्लिमेंटरी डायरी वाले दिवन आसतात तांणी तशी तांणी फर्स्ट तांणी पुराय अपॉइंटमेंट बुक्स यूज केले खंय बट तांणी वयर गेले तेन्ना अमेरिकाक वतना मध्य 1 म्हयने वयर आशिल्लो न्हू सो ते जलदूतान तांणी तांतू बरोवचें सुरू केलें एक डे 1965 कन केलें त्या दिवस तशी म्हणून बरोवचें सुरू केलें
सो तशी ते आत्तावरे ते न्यूयॉर्क टेंपल ಅಂತ आणि प्रभुपादन रिक्वेस्ट केला की बली मर्दन दास तांगिले वरे चंद चंद कोण दवरून घेतला ते हे कसं ने ते डायरी सो तशी आता हांव आमंत्रण करता रश्मी भट माताजीक रश्मी भट माताजी तुमकां हॅपी कृष्ण कॉन्शियस बर्थडे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करायचं हरे कृष्ण शिला प्रभुपाद त्यांनी वचन केलेलं बसले बरो कृपा कोयले कृष्णाचे ट्रान्सलेशन सांगूक हांव प्रयत्न करता प्रभुपाद सांगता की हिगेल प्रितीचो भगवान कृष्ण तुवे अनुपयुक्त जावनो आशिल्ले हे आत्मावैरी करून दवरला तुवे मक्का हंगा कसले हाडले म्हणून कळणी देवा तुगेले खुशी आशिल्वरी दवरी तू कशी दिसतकी तशी बरी म्हाका म्हणून हांव निमगून घेता म्हणून सांगताची जल्लरी हांव लेखता तुगेले हांगा केलो व्यवहार आस म्हणून हांव लेखतास तशी जावन हे भयानक स्थळाक म्हाका हाडला म्हणून सांगता त्यांनी हांग जन पुरा अज्ञान आणि भावोद्रिक जावन आशिल्ले वस्तू दाखून आवर्सून आसाची तांकां वासुदेवाले अतिंद्रिय जावन संदेश तांकां रुची ना त्यांनी भौतिक जगताचे जीवनांत नित्य बुड्डून आसाची त्यांची एक सुख म्हणून त्यांनी लेखताची जल्लरी तुगेल करुणे निमित्त पुरा चलायसिता म्हणून म्हाका दिसता भक्ती सेवाचे मधुरते कशी त्यांनी अर्थ कोरून येवचे जाता ओ देवा तुगेले करुणे खातीर सरळ जावन हांव प्रार्थना करता तुगेल करुणे निमित्त हांव तांकां मना वच तशी सांगू जातालो तुगेल इच्छे निमित्त पुराजीवी माया शक्तीचे नियंत्रणांत आसत तशी जावन तू इच्छ केल्यार मात्र त्यांनी हे माया पाशा दाखून भायर येवचे जाता देवा तू तांकां पुरा माया पाशा दाखून सोडोका तेजन मात्र त्यांनी तुगेले संदेश अर्थ करून येवचे साध्य आस श्रीमद भागवत तुगेले अवतार भक्तल कथ आस कोणे ते पदे पदे भक्तीन श्रवण करताची तेदन त्यांनी तुगेले संदेश अर्थ करून येवचे जाता म्हणून त्यांनी सांगताची हे मस्त व्हड आस हांव 8 वर्स सांगच्याक टाइम मस्त उणे आसा ताजे खातीर 8 वर्स सांगता आस हरे कृष्ण बरो कृपा कोयले कृष्णा बरो कृपा कोयले कृष्णा अध मेरा प्रति किलागिया नीले हेत करो ये बेगती बरो कृपा कोयले कृष्णा आछे खींचू कर जाता नो माने आछे खींचू कर जाबा नो माने नाहे के नो आनी बेना स्थान नाहे के नो आनी बेना ये उग्रस्थान बरो कृपा कोयले कृष्णा राजसतमो गुणे तेरा साभाई छना राजसतमो गुणे तेरा साभाई छना वासुदेव तथा रुचि नहीं से प्रसन्न वासुदेव तथा रुचि नहीं से प्रसन्न बरो कृपा कोयले कृष्णा तबे जड़ी तब कृपा होया आहे चुके तबे जड़ी तब कृपा होया आहे
कौतुकी सकले संभव होय तुम्ही से कौतुकी सकले संभव होय तुम्ही से कौतुकी बरो कृपा कोइले कृष्णा की भावे बुझले तर बुझे से रस की भावे बुझले तर बुझे से रस यथा कृपा करो प्रभु ओरी निज भास यथा कृपा करो प्रभु ओरी निज भाष बरो कृपा कोइले कृष्णा तुम्हारा इच्छाया सब होया माया भस तुम्हारा इच्छाया सब होया माया भस तुम्हारा इच्छाया नास मयर परश तुम्हारा इच्छाया बस तुम्हारा मायर पराश बरो कृपा कोइले कृष्णा तबा इच्छा होया जड़ी तारे उद्धार तबा इच्छा होया जड़ी तारे उद्धार बुझिबे निश्चय तबे कथा से तुम्हारा बुझिबे निश्चय तबे कथा से तुम्हारा बरो कृपा कोइले कृष्णा भागवते कथा से तबा अवतार भागवत कथा से तबा अवतार धीरा शुने जड़ी काने भार भार धीरा है शुने जड़ी काने भार भार बरो कृपा कोइले कृष्णा शृण्वतां कथा स्वकथा कृष्णा पुण्यश्रवण कीर्तना प्रद्यंस्तोय भद्राणि विधुनोति सुहसतां नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टकी तथा राजस्तमो भाव कामलोपादयश्च ये चेतयेतैर्नाविद्धम् स्थितं सत्त्वे प्रसीदति एवं मनसो प्रसन्न मनसो भगवद्भक्ति योगता भगवत् तत्व विज्ञानं मुक्त संगस्य जायते विद्यन्ते हृदय ग्रन्थि छिद्यन्ते सर्व संशयः क्षीयन्ते चास्य कर्माणि द्रष्टव्येवात्मनीश्वरे भरो कृपा कोइले कृष्णा अध मेरा प्रति किलागिया नीले हे तक हे भय गति भरो कृपा कोइले कृष्णा हरे कृष्णा साधू साधू हरी हरी चंद कोण सांगले माताजी तुम्ही किती चंद कोण सांगलाय आणि हे बोरो कृपा कोयले कृष्णा भारी अप्रूप कमी आमका ऐकूचेक मेळता तुम्ही भारी चंद कोण सांगिल असं ते आणि मिनिंग बरे शिला प्रभुपान बरेले वंडरफुल कीर्तन थँक्यू सो मच माताजी शिला प्रभुपादान उडगस करेल आमका थँक्यू सो मच माताजी रियली आणि
हॅपी बर्थडे, हॅपी कृष्ण कॉन्शियस बर्थडे टू यू अगेन अँड अगेन. हरे कृष्ण. आता आम्ही नेक्स्ट कीर्तनावच्या नेक्स्ट कीर्तन कृष्णाष्टकम सांगू केत असती आमगेल मध्य माया अरविंद मल्य माताजी आणि बँगलोर जॉईन जात असती आणि हे जे ट्रान्सलेशन सांगू येत असती राजेश्वरी राव माताजी हे बरेला आदिशंकराचार्यन आणि बृहत स्तोत्र रत्नाकर ते बुकातून अडॉप्ट केला संस्कृत रस्य तुम्ही कृष्णाने ऑलवेज कणीपणी प्लॅन असतं. आता बुद्धान गेल मागिरी भरती जण वेदा सकट फॉलो करणं आशिल्ली त्यातनं कसं झालंय कृष्णानं शिवा पेटयलें म्हळ्यार शिवाले अंश शिवा आदिशंकराचार्य जावन येयलो. कृष्णा वापास ते आमगेले वेदिक कल्चर वापास हाडूक सोसायटीन तो हक्क पेटयलें. एक्चुअली बुद्धान येवचेना पुढे पुराजनान प्राणी हत्या करता आशिल्ली म्हळ्यार बली दिवचे तशी म्हळ्यार वेदाच्या नांवार बली दिता आशिल्ली ताचे खातीर भरती वायट आशिल्लें समाज. ते समाज सम करूंक बुद्धा पेटयलें. सो जन पुरा वेदिक सकट विसरली तेदना वापास लिटल कसने हाडका नवे म्हणून यू टर्न घेवचेक शंकराचार्य पेटयलें देवान. तशी शंकराचार्य तांणी शंकराचार्य येवन तांगेले काय म्हणटा ती अद्वैतवाद म्हळ्यार आम्मिनी देव एकच म्हण तांगेलें. आमगेले माधवाचार्य कसने द्वैता डिफरंट आणि आम्ही चैतन्य महाप्रभुले द्वैता अद्वैता म्हळ्यार क्वालिटेटिवली वन बट क्वांटिटेटिवली कृष्ण भरती विशाल आम्ही सान तशी. सो आदिशंकराचार्य बॉर्न जाल्लेली केरळांतू आणि तांगे पेरेंट्स चिरडून आसतना तांणी शिवाक प्रे करून शंकराचार्य तांकां बॉर्न जाले निमित्त तांकां शंकरा म्हण नांव दवरता ती. तशी आतां आमी ट्रान्सलेशन राजेश्वरी माताजी गेले तुकून ऐकूया. ओके माताजी. हरे कृष्णा. थँक्स माताजी. प्रणाम. हरे कृष्ण. कृष्णाष्टकम या बरयलात माताजीन सांगिल्वरी आदिशंकराचार्यान संस्कृत अरस सांगता की व्रजभूमीचे एकमात्र आभूषण समस्त पापराशी नाश करतलो आणि आपणेल भक्ताल मन आनंदित करतलो नंदनंदनाक एदनाय वंदन करता. कोणाल मस्तकारी सुंदर मोरा पाका मुकुट असकी हातांतू मधुर नादाचे वेणू असकी आणि कोण कामकलाचे सागर जावन असकी तसं नटनागर कृष्णाक नमन करता. कामदेवाले मन मर्दन केलेलो ओडोड सुंदर दोळ असतलो आणि व्रजगोपाले शोक दुःख दूर करतलो कमलनयन देवाक नमस्कार करता. कोण करकमलांतो गिरिजाक धारण केले की आणि कोणाल मंदहासो आणि मन सुंदर जावन असकी देवराज इंद्राले अहंकार मर्दन केलेलो श्री कृष्ण रूपी गजराजाक नमस्कार करता. कोणाल कन्नारी कदंब पुष्पा कुंडल असकी परम सुंदर गाल असकी आणि व्रजगोपिंगेले एकमात्र प्राणाचे आधार जावन असचे तो दुर्लभ कृष्णचंद्राक नमस्कार करता. गोपगण आणि नंदराय सहित यशोदा माता लोटो प्रसन्न जावन असकी आणि एकमात्र आनंददायक जावन असचे गोपनायकाक नमस्कार करता. कोण तगेले चरण कमलांक मिगेले मनरूपी सरोवरांतो स्थापित केला की तसले सुंदर पय्याचे नंद कुमाराक नमस्कार करता आणि समस्त दोष दूर करतलो आणि समस्त लोकांचे पालक जावन असचो समस्त गोपी व्रजगोपा मना असचो नंद गोपाले चरडाक नमस्कार करता. भूमी भार हरण करतलो संसार सागराचे कर्णधारी सूत्रधारी मनोहर यशोद कुमाराक नमस्कार करता. अति कमनीय कटाक्ष दितलो सदैव सुंदर भूषण धारण करतलो नित्य नूतन नंद कुमाराक नमस्कार करता. गुणाचे भंडारो सुख सागरो कृपा निधानो आणि कृपाळू गोपाल
गोपालाक देवशत्रूंक ध्वंस करचे गोपीनंदनाक नमस्कार करता. नित्य नूतन लीलाविहारी मेघश्याम नटनागर गोपालाक कोण ते झळकीचे प्रकाशमय सुंदर पितांबर धारण करतकी तक्का नमस्कार करता. कोण समस्त गोपांक आनंदित करतकी आणि हृदय कमलाक विकसित करतकी सूर्यावरी शोभायमान जावनसकी तसलो कुंज मध्ये असतलो श्याम सुंदराक नमस्कार करता. कोण सक्कड कामना चंदपूर्ण पूर्ण करतकी सुमधुर वेणुवज्जुनु कानु भरतलो तसले कुंजनायक कृष्णाक नमस्कार करता. चतुर गोपिकांगेले मनरूपी सुकोमल हंतलावैरी शयन करतलो आणि कुंजवनांचे उक्कुनेवची तसले दावाग्नी पान करतलो नित्य यौवन कांतीन सुशोभित अंजनयुक्त डोळे असतलो गजेंद्राक मोक्ष दिल्ललो श्री मळारी राधाराणी लोट विहार करतलेक नमस्कार करता. प्रभू हाव खंयचे परिस्थितींत असो केदनाय तुगेले कृष्ण कथा ऐकूची तसले कृप करी. कोण हे अष्टकम पठण करतकी ऐकतकी त्यांनी जन्मजन्माक नंदनंदन श्याम सुंदराले भक्तिक पात्र जता. हरे कृष्ण. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಆದಿಶಂಕರಾಚಾರ್ಯ ಬರೆಲೆಲೆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾಷ್ಟಕಂ. ಭಜೆ ವ್ರಜೈಕ ಮಂಡನಂ ಸಮಸ್ತ ಪಾಪ ಖಂಡನಂ ಸ್ವಭಕ್ತ ಚಿತ್ತರಂಜನಂ ಸದೈವ ನಂದನಂದನಂ ಸುಪಿಚ್ಚ ಗುಚ್ಚ ಮಸ್ತಕಂ ಸುನಾದ ವೇಣು ಹಸ್ತಕಂ ಅನಂಗರಂಗ ಸಾಗರಂ ನಮಾಮಿ ಕೃಷ್ಣ ನಾಗರಂ. मनोज गर्वमोचनं विशाललोललोचनं विदूत गोपसोचनं नमामि पद्मलोचनं. करारविन्दभूधरं स्वितावलोकसुन्दरं महेन्द्रमानधारणं नमामि कृष्णवारणं. कदम्बसूनकुण्डलं सुबारुगण्डमण्डलं प्रजागणैकवल्लभं नमामि कृष्ण दुर्लभं. यशोदया समोदया सगोपया सनन्दया युतं सुखैकदायकं नमामि गोपनायकं. सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं तदानमुक्तमालकं नमामि नन्दबालकं. दोषशोषणं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि कृष्णलालसं. भुवो वरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकं. द्रगद्धकान्तभङ्गिनं सदा सदा लसाङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवं. गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपापरं सुरद्भिषन्निकण्डनं नमामि गोपनन्दनं. नवीन गोपनागरं नवीनकेलिलम्पटं नमामि मेघसुन्दरं तडित्रबालसत्कटं. समस्त गोपनन्दनं हृदय बन्धुमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नबाहुशोभनं. निकामकामदायकं रगन्धचारुसायकं रसालवेणुगायकं नमामि कुञ्जनायकं. विदग्धगोपिकामनो मनोज्ञतल्पशायिनं नमामि कुञ्जकानने प्रबद्धवह्निपाहिनम्. यदा तथा यथा तथा तदैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्. प्रामाणिकाष्टकद्वयं
जपत्यदित्य पुमान् भवे सनंद नंदने भवे भवे सुभक्तिमान्। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। श्री कृष्णाष्टम की जय। श्री प्रभुपाद महाराज की जय। श्री आदि शंकराचार्य की जय। हरे कृष्णा। हरे कृष्ण माताजी, हरी बोल माया अरविंद माताजी बारी चंद कोण सांगितलं तुम्ही कृष्णाष्टकम खुशी जाल्ले अशी मुखार सुनवार येवक माताजी बारी खुश जाल्ले। हरे कृष्ण आणि राजश्री माताजी जी मीटिंग सरे बारी चंद कोण ब्युटिफुली सांगितलंस तक समाधान माया अरविंद माताजी वारे बारी चंद कोण सांगितलंस पद। हरे कृष्ण माताजी प्रणाम तुमका शी मुखार सुन येवका। हरे कृष्ण। नेक्स्ट कीर्तन वचे आम्ही नेक्स्ट कीर्तन सांगू कामिल मध्ये येता असती हेमापाई माताजी मुंबईतून जॉईन देता असती दयाल निताई चैतन्य बोले ते बरेला आमगेले भक्ती विनोद ठाकूरन ते गीतावली बुकातून अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं ते मीनिंग हांव सांगूक प्रयत्न करता। तुम्ही हांग भक्ती विनोद ठाकूरले प्रणती तत्वळायकून अशें पुरो जेस्त हांव सांगता नमो भक्ती विनोदाय सच्चिदानंद नामिने गौरशक्ती स्वरूपाय रूपानुग वरायते म्हळ्यार कसं न्ही हांव सच्चिदानंद नामन आशिल्ले भक्ती विनोद ठाकूरले राकूराक रेस्पेक्टफुल अबेसन्स करता तांगेले आणि चैतन्य महाप्रभुले ट्रान्सडेंटल एनर्जी जावन आसा ती आणि तांणी कने स्ट्रिक्ट फॉलोवर ऑफ आमिले षडगोस्वामीच ते षडगोस्वामी हेड कोण हाजे हेडेड बाय शील रूप गोस्वामी ते हाजे मिनिंग। ओके आता हांव कसने ताजे आमिले दयाल निताई चैतन्य बोले ताजे ट्रान्सलेशन सांगू ट्राय करता। मिकेल मन दैवान जावन आशिल्ले निताय आणि चैतन्य महाप्रभुले नाव चावंट करून डान्स करी। नित्यानंद प्रभू तसले करुणामयी व्यक्तित्व खंय पळोवचें मेळता तो जगाय आणि मधाईले पेट्टू घेता जाल्यार वरे तांकां देवाल प्रीती अनुग्रह करता। तुमगेले अपराध नाश चलतेदना तुमका देवाल प्रीती म्हणचे निधी मेळता जाल्यारी निताय आणि चैतन्य अपराध पळिनती एक पटी कृष्ण पवित्र नामाचे रुची कळल्यारी ह्या प्रपंचांत सक्कड बंधन तकोन भायरी येवेत। कृष्ण पवित्र नामाचे बांधव्य जालतेदना जीवन भारी सुलभारी यशस्वी जाता। कृष्णाल वैरी ममते ना जाल्यारी जीवन बरे निष्प्रयोग जाता। जीवनाचे अंत्यरी आमका वृंदावनांतू राधा आणि श्यामल सुंदर दर्शन मेळता जाल्यारी लॉर्ड गौरंगाले करुणे प्रप्रथम जावन घेतल्यार मात्र हे पुरा साध्य। हरे कृष्ण। सांगा माताजी हेमापाई माताजी तुम्ही सुरू करेत। हरे कृष्ण। हरे कृष्ण सक्रंग नमस्कार। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। ये मन दयाल तो नहीं है मार के प्रेम दे मन। अपराध दूरे जावे पावे प्रेम धन। ये मन दयाल तो नहीं है मार के प्रेम दे मन। अपराध दूरे जावे पावे प्रेम धन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। ओ नामे अपराध विचार तो नहीं है। कृष्ण नामे रुचि हबे गुची बे बंधन। ओ नामे अपराध विचार तो नहीं है। कृष्ण नामे रुचि हबे गुची बे बंधन।
दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। कृष्णा नामे अनुरक्त हबे है, अनायास सफल होवे जीवे रे जीवन। कृष्णा नामे अनुरक्त हबे है, अनायास सफल होवे जीवे रे जीवन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। कृष्णा रति बिना जीवन तो मिछे है, वृंदावन राधा समय पाबे दर्शन। जैसे वृंदावन राधा समय पाबे दर्शन, गोर कृपा होले है, गोर कृपा होले, गोर कृपा होले है, गोर कृपा होले। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा, राम राम हरे हरे। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन, नाच रे अमर मन रे नाच रे अमर मन। दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन, दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मन। हरे कृष्णा। नाच रे अमर मान माताजी तुम्ही पद्य ऐकून आम्ही मन पुराणांचे सुरू झाले. थँक्यू सो मच माताजी. वर्ष कोण सांगितलं तुम्ही हे पद अप्रूप ऐकूचे येत आमका हे पद बत्तीजण सांगण्यात नॉर्मली. व्हेरी नाईस. थँक्यू सो मच माताजी. अशी तत्वळे का तुम्ही सांगू का आणि धन्यवाद. आणि आता मी आईची सेशनचे फायनल कीर्तन या कापया ते सुंदर मोर मन किशोर ते संग येत सती वारीच्या कामात माताजी आणि कारकळत जॉईन जात सती हे पद बेंगाली लँग्वेजर असं. हरे कृष्ण माताजी प्रणाम. हरे कृष्ण माताजी दंडोत प्रणाम. प्रणाम. बेंगाली सॉंगाचे फर्स्ट हांव अर्थ सांगचा प्रयत्न करता. ओ सुंदर यौवनाचे बालक तो मिगेल हृदयांतू आशिलो दैक कोर्नु मिगेले लगियो. ओ मेघवर्णाचे श्याम मिगेल दोळ प्रसन्न करतलो. तुका आत्मीय जावनु पूज करचे मिगेले मन आशस. ते भरवस दवरनु हांव तुगेले पादकमलांतू विनम्र जावनु पांय पडता. मिगेल दोळ्याच मोगाचो दय कोर्नु तुगे लागी आपून वरी. तुगेले दुखून दूर जालेले म्हाका जिवाक संकट जातास. तुगेल भेटीचे मधुर क्षण आलोचन कोर्नु त्याची कुशी पावतास. मिगेले जीवनाचो रायू तू कसले मिगेले उलयताना अशी मौन जावनु कसले अशी आस. मिगेले दोळे दुखून अश्रू येतास. जगतान तू विंगड खंयचे म्हाका तृप्ती दिताना. असली एक सन्निवेशारी हांव कितली दीस वांचूक. तुगेल खातीर तू म्हाका रडची मगी करतास. मिगेल प्रिय गिरिधारी लाल ए मिगेल जीवनांतू अवधींतू तुका मेळू जायनी जाल्यारी
हांव हे देह त्याग करता आणि मृत्यू लागी वता. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन बीरा. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन बीरा. बजी पोतो माय मोर मन चाय. बजी पोतो माय मोर मन चाय. चरणे राखी एकती प्रणाम. चरणे राखी एकती प्रणाम. ऐसो ही क्षमा नयन भीरा. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन भीरा. नयन रे प्रेम मोरे लोए जाय. नयन रे प्रेम मोरे लोए जाय. मिलन रसो विरोह सुखाय. प्राण देवता कभी नहीं काता. नयने धारा मने ना भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन भीरा. इमनी कोरे आर कोटोकाल. इमनी कोरे आर कोटोकाल. कांडले आमाय गिरीधारी लाल. ए जीवने हाय जड़ी नहीं पाय. मरण रूपारे चरण नीलाम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. सुंदर मोर मन किशोर ऐसो हे क्षमा नयन भीराम. बजी पोतो माय मोर मन चाय. बजी पोतो माय मोर मन चाय. चरण राखी एकती प्रणाम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. ऐसो ही क्षमा नयन भीराम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरि बोल माताजी. असं एक तुम्ही एक भावुक दान पद सांगली माताजी. भारी चंद कोण ब्युटिफुली सांग. तुमले वॉइस वरे भारी चंद असं आणि भारी चंद कोण सांगली माताजी. खुशी जालें मना खुशी जाल माताजी. थँक्यू सो मच. आता वळे अशी चंद कोण पद सांगका माताजी. हरे कृष्णा. प्रणाम तुमका. आता